हरे कृष्ण माताजी धन्यवाद कसले चुक्किल नाचिके चेडोदೆಲ್ಲ ಹೊಗಳಿಸಿಲ್ಲ हरे कृष्ण ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः बरलेले मंगलाचरण पुर सांगला ऐकला ते देखून अंगार अभ्यता प्रप्रथम जाऊन हांव मेगेले गुरु महाराजांगेले चरणारविंदाक नमस्कार करून तांगेलो आशीर्वाद मागून घेता तशीची इस्कॉन फाउंडर आचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी शिला प्रभुपाद हंगेल चरणारविंदाक नमन करून तांगेल आशीर्वाद मागून घेता आणि अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक कोटी कोटी नमस्कार करून आज आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग चैतन्य महाप्रभू's लव फॉर श्रीमद भागवतम म्हणलेले टॉपिका मुखांतर मेळतस हे विषय फुडल्या शुक्रवार आम्ही एक क्लास काढलेलस आज दोन्हीचे क्लास तेच विषयारी फुडल्या क्लासांतू आम्ही महाप्रभून कशी रत्नगर्भ आचार्य हंगेले श्रीमद भागवत वाचन ऐकून आनंदारितांनी नांचून विह्वल जावन आनंद विह्वल जावन ते आस्वादन केलेले ते श्यामसुंदराल वर्णन त्यांचे स्कंदांतू 22nd श्लोक 22nd अध्यायाचे नहीं 23rd अध्यायाचे 23rd श्लोक ते रत्नगर्भ आचार्य त्यांनी वाचताना त्यांनी कशी ते एन्जॉय केले म्हणून आम्ही पळयलेलं आजी आम्ही एक अनेक एक शिक्षण पळया विंगड एक लिले मुखांतर तेव्हा श्रीमद भागवत माकचे रिलेटेड जावन हे महाप्रभून इतले नमन आस्वादन करूक इथे कारण आम्ही ते पळोक इथे म्हणल्यार साक्षात भगवंतूची महाप्रभू ये श्रीमद भागवत म्हणलेले ये कृती साक्षात दावान संगीले हे सत्यम परम धीमहि म्हणून सुरवेरची श्लोकांतू येता भागवताचे सगळ्याक गोत्तशिले विषय अब्सोल्यूट ट्रूथाचे विषय सांगचे एक कृत्य ते भागवतमांतू ते सत्यम परम धीमहि कोण मुनी कळता आणि तागेल वैरी कशी आमका प्रेम पावचे म्हणून आमका शिकवचे एक भागवत एक बुक कृती त्यांची एक चांग लेक्चर काढलेरी त्यांची एक चांग कृती काढलेरी केदना हुडगासू कसं स्टार्ट करता की तेची एंड दिल्ली म्हणजे कन्क्लूड केली म्हणजे ते मध्ये असेल टॉपिक भारी लायकच म्हणून अर्थ ते सांगताले की ते बरयताले की ते हुडगास दवरून तक्का ಒಂದೊಂದು मुखारसिला म्हणून अर्थ तशीची ते प्रकार हे श्रीमद भागवतांतू तशीची सत्यम परम धीमहि म्हणून सांगून लास्ट श्लोकांत येता तस्मै येन विभासितोऽयम् अतुलो ज्ञान प्रदीप पुरा तस्मै म्हणल्यार ब्रह्म ये लिटरेचर कोणा संगिले दावान ब्रह्माक कस्मै म्हणल्यार ब्रह्म ते ब्रह्मान कोणा सांगले नारदा सांगले तद्रूपेण च नारदाय कृष्णाय तद्रूपिणा नारदाक सांगून ते नारदान वेदव्यास सांगले वेदव्यासाक कृष्णा म्हणून सांगला कृष्ण द्वैपायन वेदव्यास तगल नाम ते देखून हंग प्रभुपाद हंग अंचे अज्जे परपट कसं दित म्हणल्यार
ते कृष्णानं दिलेलं काय ब्रह्माक तेची ब्रह्मा रूपारी कृष्णाने येऊन नारद दिले वापस कृष्णानं नारद रूपारी येऊन व्यासदेवा दिले ते व्यासदेवाले वापस शुकमुनी दिले पुत्ताक आणि पुत्तानं ते परीक्षित महाराज दिले पूरा कृष्णानाची विंगड विंगड रूपारी अंगपळयंती तद्रूपेण मगिरी तद्रूपिण तद आत्मा मुन्सकडे तद्रूपेण च नारदाय कृष्णाय तद्रूपिण योगींद्राय तदात्मनाथ भगवत्राताय कारुण्यतः तच्छुद्धम विमलम विशोकम अमृतम सत्यम परम धीमहि हंगाय तेच सांगता वेदव्यासु सत्यम परम धीमहि इतली वेळ उरलेले 8000 श्लोकांतूय सत्यम परम धीमहि तेशीची ते साक्षात कृष्ण महाप्रभू जाऊन येताना ताण आस्वादन करण्यातील मागीर कोण आस्वादन करचे कंचे श्लोक सांगता गोत कंचे हे सगळं अमानुष्य आमकां आलोचन करू जायना ते नमनाचे ते देखून महाप्रभू साक्षात कृष्ण म्हणून आम्ही मना करून घेऊ का हे सगळं आणि सुमार विंगड इन्सिडेंट्स चैतन्य चरितामृतात आमकां दिसता मध्य विभागांतो 20 अध्यायांतो साधारण कितले श्लोक 20 की 30 श्लोक महाप्रभू सनातन गोस्वामी का उपदेश दिता हे उपदेश दिताना महाप्रभू ये 24 अवतारच नवदावाले केशव माधव नारायण गोविंद मगिरी विष्णवे नमामि 24 म्हणता पळ मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः हे सगळं मी म्हणता नव्हे ते सगळं देव विष्णू एक्सपेन्शन तंका एकल ಆಗ್ತಾನೆ जल्लेरी ತಂಗಲ ಹತ್ತಂತೂ धरलेlte शंख चक्र गद असनवे तज्जे प्लेसमेंट ऑर्डर चेंज ते प्लेसमेंट ऑर्डर चेंज तशी तंगेल नाव चेंज ते अमानुष जावनशीलते एक उडगास करून दवरचेक ते महाप्रभू सांगता सनातन गोस्वामी साधारण 20 श्लोकालेस एकलेल पळयते एक उदाहरण एक हांव 3 जाव 4 वाजून दाखयता तुमकां श्री माधव गदा चक्र शंख पद्माकरा श्री गोविंद चक्र गदा पद्मा शंखधरा Madhava holds the club disc conch lotus. Lord Govinda holds the disc club lotus conch. The change jata Kashmulari right hand lower right hand magire upper right hand magire upper left hand lower left hand तशी वतस ते ऑर्डर मागीर विष्णुमूर्ती गदा पद्मा शंख चक्र करा मधुसूदन चक्र शंख पद्मा गदाधरा विष्णु कशी सुरवेरी गद पद्मा शंख चक्र तशी ते ऑर्डर आहे मधुसूदन सुरवेर चक्र शंख पद्मा गद अशी पुरे 24 दावाले त्रिविक्रमो वामनो श्रीधरो ऋषिकेशो मागिरे पुरुषोत्तम पद्मनाभो दामोदर अशी विंगड विंगड देवाक तांगल हत्ता धरलेले आयुध विंगड विंगड प्लेसमेंट ते देव पटा करून सनातन गोस्वामी सांगता हे सगळं साधारण जन सांगू कळनाय आणि तू कळ तमका अमानुष्य कृत्य साक्षात कृष्ण तो म्हणून मना करून घेता मागीर आमका गोतस तुम्ही सगळं ऐकूनच पुरो महाप्रभून सान असताना दिवडा लोट खेळलो हावसून भितर वासेरी वतान भायर येताना दिवडा लोट खेळतो आशिल्लो मागीर चोरान भांगर चोरचेक म्हूण सांगून चेरडा ओरनो पावस गुन गुन कशेल्यारी घरा येदूर येवन पवता हे सगळं मस्त तांगेले लिहिले आम्ही पळयल्लस आणि कितली ताय दयाळू म्हणल्यार महाप्रभू चैतन्य चरितामृतांत सांगता ती कृष्ण चैतन्य दया कर विचार करीते चित्ते पाबे चमत्कार कितली ताय म्हणल्यार तुमकां कोणाक एक लॉजिकान की आर्ग्युमेंटान तू इंटरेस्ट म्हणलेली
त्यांनी महाप्रभूला उदाहरण कोण केलं रे तुमका चमत्कार दिसता तुमच्या लाईफ आणतो म्हणून कृष्णदास कविराज गोस्वामीने सांगला तितली दयाळू तो तुमका चर्च इंटरेस्ट म्हणजे ते यू अप्लाय इट ऑन द मर्सी ऑफ महाप्रभू तितले दयाळू आम्ही पळयलंच. आता आम्ही आज कसं शिकचे म्हणल्यार देवानंद पंडित म्हणून एकलो शिलो पंडित ताका कशी महाप्रभून ऍडवाइस केले म्हणून आम्ही आईचे तांगेल काणी तुकून पळया. एक पंता महाप्रभू नवद्वीप भोवतच काही ऐकायत काणी देवानंद पंडिता कशी मेळचे ता कसं ऍडवाइस दिता ते मुखांतर आम्ही कशी शिकयता कसं शिकयता म्हणून आमकां पळय. देवानंद पंडित एक पंता नवद्वीप राबून असतो तो महाप्रभू ते नवद्वीपान भोवतच काही भोवत असताना सार्वभौम भट्टाचार्याला घराला पावताना तागेले नी बरखो लागी राबतालो देवानंद पंडित हरी चांगतो तपस्वी मागेरे वैरागी भागवतमा ओड पंडितो सकड भारी शांत स्वभाव मुक्तीक जाऊन एक आश्रय घेतला ताणे भागवतम वाचता म्हणून भारी फेमस तो अशें असताना नाय स्वरूप दामोदर सांगता काही पळय ಎಲ್ಲರಿ ಭಕ್ತಿ ನಾಕೈ ತಕ್ಕ ಭಾಗವತಮ पंडित भक्ती ना तक स्वरूप दामोदर सांगता काही तक भागवतम मन आकोरून घेव का जाल्यारी एक वैष्णवाक अप्रोच कोरका तो तेवे अप्रोच कोरका म्हणल्यार महाप्रभूले आश्रय घेवन मन आकोरून घेव का ना जाल्यार तुक ते भागवताचे भक्तीचे गावाल वैरशील ते प्रेमाचे तरंग तुका मना करून घेवचे जायना म्हणून वेस्ट तू वच्चे म्हण केन्ना सांगू अशील ते ताण ऐकूच म्हणू ना भारी वाड पंडित नवे संस्कृताचे म्हण सांग तशीची एक पंत महाप्रभू ना ते सार्वभौम भट्टाचार्याला गरले वतन अशी भोवताना भितर तुकून घरा भितर तुकून देवानंद पंडितान भागवत वाजून ताजे टीका कमेंट्री सांगचे ऐकत ते ऐकलेल कुठले तो भक्ती ना पांडिती मात्र ते शब्दाचे अर्थ मात्र सांगतच तो अरे खूप येत काय ते ऐकून हंगा दिला पळय कोपे बोले प्रभु बेटा की अर्थ भाखाने भागवत अर्थ कोना जन्मियो ना जाने पप्पाना प्रभू सांगते हे पुता तुका इतकी जन्म जाले म्हणजे खंयची जन्म मानतोय तू भागवत मना करून घे नी समजी इत्याक म्हळ्यार ताजे भितर आशिल्ले ते भक्ती कृष्णा वैरी प्रेम ते मात्रच विषय भागवतान ते तू मना करून घे नी मरे कसल तू वाचचे वेद सांगता आपला सबे पुरुषार्थ भक्ती भागवत होया प्रेम रूप भागवत चारी वेद कया चार वेद सांगता कसं म्हणून ये भागवत खाली डिवोशनल सर्विस भक्ती सेवे मात्र विषय सांगतस म्हणून चार वेद दही शकै ते दही गांठून लोण येत काही ते लोण इकई भागवत चार वेदे गंटलेर मेळचे लोणी भागवत आणि त्या गंटची कोण शुकदेवान आणि ते लोणी खाऊन आस्वादन करची कोण परीक्षितान असले एक तुमका भगवद्गीतेचे श्लोक उडगासेत की कोणा काही सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम कृष्ण ते गोवाळो सर्व उपनिषदो गावो पूरा उपनिषद गाय म्हणजलरी ते
दार काढचे कृष्णान काही पिवचे बुद्धिवंत जाऊन शिल वासरू कोण ते गाई तुकून दूध सुरवेर बाहेर येऊ का जलरी वासरान ते ಒಂಟಿಕ तोंड मरका ते सूर करची कोण अर्जुनान प्रश्न निमगनो तशीची तसले एक श्लोक चार वेद दय काही भागवत लोणी काही त्या गंची कोण शुकदेवान आणि हंಗ महाप्रभू सांगता शुक्रदेव ಗೊತ್ತಿಸಿಲೆ इथले भागवत कोणाकही ಗೊತ್ತನಾ ताणी मात्र तंतू मिगेले निज भाव तंतू शोधून काढला म्हणून सांगता इतमितेना इतमितन मळरी शुकदेव कृष्ण राधेले हीर जाऊन असेल तो ಇದಕ್ಕೊಂದು ಶುಕಮುನಿ ಮಾತ್ರ ಗೊತ್ತು भक्ति पीनो भागवत ये यार बाखाने प्रभु बले से अदम किचु ही ना जाने कोण भक्तीनंतर खाली भागवत कमेंट्री सांगत होत की त्यांनी अधम तो मनुष्यालंतो अधम म्हणून सांगता महाप्रभू कितली प्रीती पड महाप्रभू क भागवत म्हणरे भागवत उद्देशची दवा वैरी प्रेम हटचे क भागवत ऐकूचे आणि महाप्रभू सांगता हे अचिंत्य जाऊन शिले एक कृती काही भागवत हे तपस कोर्ण मना करून घेऊची नाही कोण लेखत की मक्क भागवत गोत्तस म्हणून तंका भागवत बद गोतना देवांग सांगत पड भागवत बुजी हे ना यार आचे ज्ञान सेन जाने कबो भागवतेर प्रमाण कोण मग भागवत म्हणा गेला म्हणून लेखत की तांका भागवत म्हणा वचने तो ऑड फूल म्हणून सांगतस त्याक कोण भागवत साक्षात देव म्हण म्हणा करून घेत की तो एक मूड जलरी वाढणे तक्का पपीची भागवत रिव्हील करून दित काही अशीची भगवद्गीते एक पंत शास्त्र पूर तशीच आम्ही कंप्लीट सरेंडर जाऊ का इथे म्हणरी वेदे रामायणे चैव पुराणे भारती तथा आदौ अन्त्ये च मध्ये च हरि सर्वत्र गीयते सगळे रामायण जेवते वेद जेव्हा प्रत्येकडे हरि एक होगळसिला तसले एक श्लोक आज प्रभू महाप्रभू देवानंद पंडित सांगता आदि मध्ये अंत्ये भागवत येईकया विष्णु भक्ती नित्य सिद्ध अक्षय अव्यय आदि मध्य अंत्य हय पळलेली भागवंत तू याची सांगला कसले विष्णु भक्ती सोन देर इज नो डिस्क्रिप्शन नित्य सिद्ध इटर्नली परफेक्ट ते चेंज आहे ना अक्षय ते अव्यय ते म्हणून सांगता सदैव विष्णुक होगळसिता तक्का म्हणजे ते कोण ते भागवत मना करून घेऊन त्याची लाईफस्टाईल करती तंका भागवत म्हणल्यारी दोनच काही एक हे भूक भागवत ग्रंथ अनेक कोण भागवत संगीले वेरी जीवन आपणेले दवाल स्मरण तूची दवाल प्रीती तूची कळवत की तवे भागवत म्हणतात ती तसलो भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजीले गुरु गौर किशोर दास बाबाजी 24 hours से दवाले प्रीती कोण दवा बैली प्रेम कोण तशी असेल तंगल जीवन आणतोय त्यांनी ते देखून भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूराने पण सांगेलच म्हणजे गुरु कसले शिकणे कसले बरोच गोतना कसले गोतना आणि भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर हायेस्ट एज्युकेशन तंका कितली म्हणल्यार तांगेला इंग्लिश ज्ञान पुरा ब्रह्म संहित पळो का तुम्ही साधारण एक सेंटेन्स 1.5 पेज भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर जीले ब्रह्म संहिताचे डिस्क्रिप्शन ट्रान्सलेशन आणतो ಕೆಲವು श्लोकाचे ट्रान्सलेशन आणतो एक सेंटेन्स 1.5 पेज 1.5 की 2 पेज एक सेंटेन्स हायेस्ट इंग्लिश
जाल्यार हांकां शिकवण ना ताणें सांगता ती हांव तुका दिना हांव कसलेय शिकवण शिकिल्ल ना हांव तुका कसले शिष्य करून घेना म्हूण सांगता जाल्यार ताणें हटाके तेका आनी विंगडाचे आमी ते सांगूचे जाल्यार ओड आसताले आतां नाका तेन्ना भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजीन सांगेल कसं म्हणल्यार मेगेल गुरू 21 दिसांतू 23 hours 59 seconds 59 minutes आणि 59 seconds त्यांनी भजन केले म्हणजे जाल्यार हांव तांकां गुरू म्हणून स्वीकार करून घेयना आशिल्लें आनी 1 सेकंड थंय चुकली म्हणजे हांव तांकां गुरू म्हणून स्वीकार करून घेयना आशिल्लो त्यांनी 24 hours पूरा ते +1 करून पूरा 24.0000 24 hours त्यांनी भजन करचे देखून हांव तांकां गुरू म्हणून स्वीकार केला म्हणून तशी प्रत्येक जाग्यार भक्ती बरला कृष्णा वैरी भक्ती बरला ते देखून केतना या श्रीमद भागवत भक्ती सेवेकच होगळ सिद्की कृष्णा वैरी प्रीती कृष्णा भक्तीच महिमे आणि भागवत तत्व म्हणत असले हेची केतना होगळ सिद्की असल एक कृती विंगडना श्रीमद् भागवतम पुराणममलं यद्वैष्णवानां प्रियं नगरे यस्मिन् पारमहंस्यमेकममलं ज्ञानं परं गीयते तत्र ज्ञान विराग भक्ति सहितं नैष्कर्म्यमाविष्कृतं तत्शृण्वन् सुपठन् विचारण परो भक्त्या विमुच्ये नरः खाली ज्ञान वैराग्य कसं म्हण कोळणं ते मुखांतर भक्ती येऊन कृष्णा वैरी भक्त्या विमुच्ये नरः मनुष्य विमुच्या म्हळ्यार मुक्ती पावता तागेल जीवन सार्थक जाता भागवत वाचले रे पण सांगून अशी सकड सांगून दिता देवानंद पंडिता कळता महाप्रभू पळयला म्हणून फुडले महाप्रभू पांयार पडता चुकी जाल्ले म्हाका मगे हाता तुकून चुकी जाल्ले म्हणटाना स्वीकार करना सुरवेरी जाल्यार ताका स्वरूप दामोदर केन्नाय पळयन ती एक गुरून आमी काली पळयला राजा प्रताप रुद्राक गुरून कसले तिरस्कार केल्ली म्हण जाल्यार ताका कशी पुणी गुरुले हाडूक प्रयत्न करता ते लागीं डिवोटीस कोणाके पोडू सोणांती पतीत जावचे सोणांती प्रभुपादाल वेळार तशी आशिल्ले ते कोण ताका स्वीकार करी म्हण सांगून कृष्णदास म्हण एकलो आशिल्लो महाप्रभुले ಒಟ್ಟು दक्षिण भारत वताना बट्टतिरेले ಒಟ್ಟು ತಂಗೆಲೆ ಗ್ಯಾಂಗ್ ಆಪೋಣು वायट जाल्लो ताका कशेपणी करून रक्षण करून महाप्रभू हाडता जाल्यार हाडल्या नंतर तुम्ही गेले लाग येवचे नाका आमी गेले दूर येवचे नाका म्हणटा कितले जण सकडे ताका माफी करता म्हळ्यार महाप्रभू आयकना कडेर तांणी सांगता एक काम करया आमी वरस नवद्वीपाक पुरी तुकून प्रसाद पेटोवचे आसना ते प्रसाद तागेला पेटोया म्हणटा तशें जाल्यार करेन ती म्हणटा कडेर महाप्रभू तशी डिवोटीस कसं करता म्हळ्यार डिवोटीसाक फॉल डाऊन जावचे केन्नाय सोणांती तशीची देवानंद पंडिताक वक्रेश्वर पंडित म्हणस महाप्रभून हे भक्तीचे वृक्ष म्हणून सूर करताना तांतू सुमार भक्त येता ती तांकां हेल्प करूक तशी ते सकड दोनीचे वॉल्युमांतू कोण म्हणून सांगलो तिन्नीचे गदाधर पंडित चारीचे शाखे मागीर तिन्नी शाख कोण पुंडरीक विद्यानिधी अशी चारीचे वक्रेश्वर पंडित मागीर पंचाचे जगदानंद संचे मागीर चंद्रशेखर अशी सुमार तशी वक्रेश्वर पंडित म्हण एकलस तो महाप्रभून पद म्हणताना कंटिन्युअस 72 hours डान्स करचे ताका एक बल आस ते अध्यात्म
भाव म्हणतात ती आध्यात्मिक भाव स्पिरिच्युअल एक्सटेसी ते तका गट्टी असतं ते देखून महाप्रभून कीर्तन करताना अप टू 72 hours तो नित्रान त्रास नसतील काही बक्रेश्वर पंडित किती टाइम म्हणला रे दावा अनेक पण नाटक करताना तो डान्स हाकत नांत काही एक पण वक्रेश्वर पंडित सांगत काही ए दवा चंद्रमुख दवा अपोस्ताने रूट तोंड म्हणून भारी चंद शिलो महाप्रभू हे चंद्रमुख प्लीज गिव मी 10,000 गंधर्वास let them sing as I dance and then I will be greatly happy दवाल पायार कोण सांग के मका 10,000 गंधर्वाक दी हांव तांणी पद म्हणताना तुगेला तुका होगळसीताना हांव डान्स करता म्हणटा का महाप्रभून सांगचे पळयन ती I have only one wing like you but if I had another certainly I would fly in the sky महाप्रभू सांगता तुगल तसले एक रक्की मकसच्या अनेक अशील म्हणजे तुगल तसेले हांव खूप तशिलो आकाशांत अशी बारीची प्रीती वक्रेश्वर पंडित म्हळ्यार महाप्रभूक तशी वक्रेश्वर पंडिताला सेवे केली नव्हे महाप्रभूक शीदत्ता तशी महाप्रभू देवानंद पंडिताक याच्याकडे उपदेश दिता आणि सांगता भारी जागृत जावका भागवत सांगताना भक्ती शिवाय विंगड कसले उल्लोचनाच्या विष्णूक दिस लिटरेचर has the only objective in its beginning middle and end आता सांगेल पुढे आदि मध्य अंत्य अंतू भागवतांतू कसं सांगला विष्णू भक्ती मात्र सांगला म्हणून सांगता आणि ये विष्णू भक्ती सुदुर्लभ काही महाप्रभू सांगता सकडा काही मेळना हे सुदुर्लभ ते रूप गोस्वामीन सांगितलं हे भक्ती सेवेचे फीचर कसं म्हणला रे क्लेशाग्नी शुभदा मोक्ष लघुता कृत सुदुर्लभ सांद्रानंद विशेषात्मा गिरी सांद्रानंद विशेषात्मा श्रीकृष्ण आकर्षणी भक्ती शास्त्री जलला ಪುರ ये ಗೊತ್ತಸು ಪೂರ नेक्टर ऑफ डिवोशन ಅಂತ अशिले श्लोकी तंतु सुदुर्लभ या भक्तीच नव्हे महाप्रभू सांगता सुदुर्लभ म्हणली साधारण कोणाके मेळना देवो कसं जलरी दित काही जलरी भक्ती मात्र दीना नारायण भक्तिम मुक्तिम ददामी न च कर्हिचित स्म भक्ती स्म भक्ती योगम भक्ती योग मात्र दीना काही देव अंतो चैतन्य चरितामृत ಅಂತ सांगला कृष्ण यदि छूटे भक्ते भुक्ति मुक्ति दिया भुक्ति आणि मुक्ती देते काही किती जाय जलरी दुड्ड जायवे तुका दुड्ड देता मुक्ती जायवे मुक्ती देता जलरी कबू प्रेम भक्ती न देना राखे न लोकाया कृष्ण भक्ती मात्र दीना काही कृष्ण भक्ती मात्र निपुंदवर्ततो तक रूप गोस्वामीन सांगला कसं कष्ट पिते मितन मेळना हे सुदुर्लभ इत म्हणल्यारी एक कृष्ण दीना दोन्हीचे आमगेला ऍटिट्यूड तक्सम ना एक कृष्णाला ऍटिट्यूड आमक दिवचेक फेवरेबल ना दोन्हीचे आमगेल ऍटिट्यूड आमगेल प्रायोरिटी ते मेळचेक ते ना आमक ते भक्ती जाव का म्हणून नाची सुरवेर असता भक्तरीगील कुला समालोचन करी अंती सुरवेरी एक भक्तरी गेल मनीष कशी असतं म्हणल्यार सुरवेर एक आम्ही स्कूलांत पुरा फर्स्ट एक नवे क्लासार इकताना आम्ही कसं करता ती नवे बुकांतू चंद करून बरोवका मागीर चुकूनच पुसूनच कट करूनच सकड आलोचन करता ती नवे बूक घेताना डेली हांव नोट्स येवत्ता डेली नोट्स बरोवन डेली वाजून हाई मार्क घेता म्हणून सुरवेर मात्र मागीर कसं जाता हा गुर पेज मुखार वताना आमक ते सकड विसरता आम्ही मनाले किले मागीर हगूर कट करू सूर करता ती पुसू सूर जाता मागीर
गलीत जाता ते नोट्स आणतो साईडान पुरा बरोच सूर जाता एक एक पेजा पुडकी वता नाही मागीर सगळं आमी अनुभव केलेले ल्हान आसतना स्कुलान तशी जाला आमकां कृष्णा कॉन्शियस सुरवेर आयले इंट्रस्ट आसा आमकां तर आलोचन करी आनी ती सुरवेर कितली इंट्रस्ट आशिल्ले ते इंट्रस्ट उत्साहात निश्चय धैर्यात तत्कर्म प्रवर्तनात संगत्यागो सतो वृत्ती षड्भिर्भक्ती प्रसिद्ध्यती आम्ही ते मना करून घेवका सतो वृत्ती केदनाय एसोसिएशन असलं म्हणजे रे सात्विक जनालो तो आमगेले ते हायर एसोसिएशन असं म्हणजे रे आमका हे सगळं ऑटोमॅटिकली सुरवेरची पांच येता उत्साह येता निश्चय येता दृढ येता पुरा येता धैर्य येता पुरा येता हे देखून आमका भारी जागृत जावका सुदुर्लभ जावन आशिल्ली भक्ती इतले सुलभ ना देव दिना अशी सांगून देवानंद पंडिताक मस्त उपदेश दिता ये वेदव्यासान तगेले ಮೆಚ್ಯೂರ್ ಅಂತೂ ಸ್ಟೇಜ್ ಆರ್ ಕೆಲ್ಲಲ್ಲಿ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಮ ಇದಕ್ म्हळ्यारी तुम सकड ಗೊತ್ತ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಮ 4 अध्याय अंतु प्रथम स्कंद अंतुची कशी भागवतम बरयत वेदव्यास म्हणून सकडाके ಗೊತ್ತशिले विषय वेदव्यासक 8 पुराण बोरोनी तक समाधान तिल्दकोनो ते नारदान येऊन उपदेश करून तू कृष्णाले वैरी प्रेम कशी चढता म्हळेल विषय तू बरेनी कृष्णा लीली बरेनी ते देखून तुका समाधान म्हणून सांगेल देखून ते मॅच्युरिटी येऊन ताण बरयलेले श्रीमद भागवतम ते आम्ही उद्गास करून घेवका सगळं महाप्रभू देवानंद पंडिता सांगता भारी खुश जाता हे देखून आणि कडेर सांगता पळय महाप्रभू while preaching Bhagavatam you should narrate the glories of Krishna Bhakti असे सकड सांगून महाप्रभू हे दिव्य जावन आशिल्ले श्रीमद भागवतमाचे भाग तत्व सगळे लोकांक मना करून दिता आता मी कसं कोरका भागवतम प्रीच करताना सकड महाप्रभून आमका तिळसिले एक मुखांतर अनेक कहाणी कसं म्हणल्यार अंत सांगला महाप्रभूस कॉन्वर्सेशन विथ वल्लभाचार्य ಒಟ್ಟು ಏಕಂತ ಉಲ್ಲೋಚೆ ते ಭಾಗವತ ರಿಲೇಟೆಡ್ वल्लभाचार्य came to meet Sri Chaitanya Mahaprabhu in Jagannath Puri ಏಕಂತ वल्लभाचार्य महाप्रभू पळोचक मेळोक म्हणून सांगून जगन्नाथपुरी येतकय तेन्ना महाप्रभू उठयतकय उठोन दोगे फोटोवन धरतांती भारी प्रितीर फोटोवन दवरतांती आनी पुष्टी मार्गाचे लीडर फोटोवन दवरन जाल्यार तांचे ते गर्व आसता म्हाका पुरा गोत्त आसा म्हणलेले एक गर्व आसता वल्लभा भटाक वल्लभाचार्याक ते महाप्रभू मना करून घेता आनी तनी सांगतांती महाप्रभूक मस्त ಹೊಗಳಿಸಿತಂತಿ तुम्हारे ये स्मरण करे यह पवित्र दर्शने पवित्र हबे इथे की विचार म्हणजे विचार म्हणजे आश्चर्य इथे आश्चर्य तुझ्या दर्शन पावन करता म्हणून वल्लभा भट सांगता त्यांना हन्नी काश्मीरी केशव काश्मीरी लगे शिष्य घेतील ना त्यांनी मायावादी ना म्हणून सांगून महाप्रभू ते एक ह्युमिलिटी दाखयता तांगेले आम्ही कशे सुका विंग डिवोटी लगी म्हणून दाखवचे महाप्रभू हरी वल्लभाचार्याला काय ओढतानी साक्षात भगवंतू ಎಲ್ಲರಿ कशे असू का आम्ही दुसरे डिवोटी झाले दूर म्हणून शिकोच की तरी तांगेले हंबल वर्ड्स पळयंती महाप्रभूले आम्ही शिका महाप्रभू सांगता आय आम्ही मायावादी रिनन्शियन आम्ही मायावादी संन्यासी म्हाका मस्त कृष्ण भक्ती विषय आणि गोत ना म्हणता आणि तांगेले एसोसिएट्स पुरा ಹೊಗಳಿಸಿತಾ महाप्रभू एक गुरुले प्रीती दाखयता पळय महाप्रभू लागीं जणाला आशिल्ले
मेगेल मन तितले प्युरिफाईड ना जाल्यार अद्वैत आचार्यान म्हाका मन म्हाका सांगून तांगेले एसोसिएशना भितर म्हाका मेगेल मन प्युरिफाय जाता. नित्यानंद प्रभू तो एक कृपेच्या सिंधू, तो अपार सिंधू. ते देखून हांव अशें भक्तीन तू तांगेल सकड कृपेन तू म्हाका भक्ती कृष्ण भक्ती म्हणलेले ते एसेन्सस नवे पुरा योगाचे ते मेळ्ळा. हे महाप्रभू उत्तर ऐकयंती रामानंद रायस नवे ताका कृष्ण भक्ती मस्त गोत ताणे म्हाका शिकयलेले कसं म्हणून रागानुग भाव कसं म्हणून ताणे म्हाका शिकयलेले म्हणून सांगता. आणि स्वरूप दामोदरस नवे तो ताण म्हाका माधुर्य भाव सांगून दिले. आमगेल ಒಟ್ಟಶಿಲ್ हरिदास ठाकूर ताक भारी दावाले नाव काढता ताण 3 लक्ष नाव काढवस ते देखून ते नाम महिमे तागेल मुखांतर हांव शिकलो म्हणून महाप्रभू सांगता तागेल एसोसिएट्स पुरे होगळ सीताना वल्लभा भट्टाचार्य म्हणा लेखतके हांव कितले किवंटेन जाव येत हांव एक वैष्णव म्हणून म्हणा लेखतके. आणि आम येत भागवत वैरी येते कमेंट्री बरयला ते एक तुम्ही पळयतावे म्हणटा हागे मना भितर आशिल्ले ते गर्व महाप्रभू मना करून घेता आणि सांगता म्हाका कसले गोत ना ते सकट पळोवचे का हांव अज्ञानी हांव आतां सांगिल ना हांव हांगेले मेगेल ओट्ट आशिल्ले ते तांगेल मुखांतर हांव प्युरिफायड जावन आसा. हा प्रभू सर्वांतर्यामी पुरा गोत कसं करता म्हणल्यार महाप्रभू तांगेल मन रीड करता तांगेल मन कसं म्हणल्यार वल्लभ भट्टाचार्य नंतर सांगता महाप्रभू म्हाका कसं दिसता म्हणल्यार श्रीधर स्वामी असना श्रीधर स्वामी तितले टीका चांगना तांणी निमित कोण ते कालाक ते वेळार तशी बरोवन घाला. हांव ताजे चिक्के कॉन्ट्रेडिक्टरी जावन बरयत म्हण लेखला. तुमगेलो अभिप्राय कसले महाप्रभू सांगता श्रीधर स्वामी इतले ओड कोणी ना. हे टीका बरोवचे फस्ट भागवत टीका बरयलेल्याची तांणी भागवताचे ते देखून तांकां कोण फॉलो करना की तांणी प्रेज नांती तांगेल टीका कोणे अटेन्शन दिनांती कसले नमूने टीका जावते कमेंट्री जावो कोणे अटेन्शन दिनांती म्हणून बरे सांगता. बोला आणि एक स्ट्रॉंग डोस बिष्टावण दिता. प्रभु प्रभु हासी कहे स्वामी न माने यही जन वेश्यार भीतरे तारे करिये गणन. हा प्रभू सांगता तो स्वामी श्रीधर स्वामी फस्ट कमेंट्री बरयला तो म्हळ्यार कमेंट्री कोण बरयत की आमी मुखार सुनू कशी शिक्का सकट तागेल मुखांतर आमी शिक्का तागेल मुखांतर कोणा जाल्यार भागवत मना करून घेवचे साध्य म्हळ्यार तो स्वामी भागवताचो ते स्वामीक ओवरराइड कोर्ण कोण बरयत की तो वेशाल समान. Mahaprabhu smilingly replied, one who does not accept the Swami, bracket and the husband as an authority, I consider him a prostitute. Swami ka कौन override कोरनो consider करना की तो कौन वेश्यावरी तो वेश्यारे भीतरे तारे करिया गणन वेश्याक ಒಟ್ಟು गणन करता म्हणून सांगता. अरे बेजार जाता वल्लभ भटाचे इतले म्हाका शिवलेले प्रयाग आसतना म्हाका मस्त होगळसिला हंगी ते अशी केअरलेस करता म्हणून लेखता. तेन्ना वल्लभ भट्टाचार्य कळता वय हांव हंकार आयला म्हाका ते देखूनची महाप्रभू अशें करतस मेगेल हंकार हांव देवो का मेगेल चांगा कितें महाप्रभून करचे म्हणून मना करून घेवन तेच रात्री मस्त बेजार पावता नी महाप्रभू पांयार येवन पडता म्हाका तू माफ कर का हांव तुगेले शरण घेता आनी तू म्हाका सांगून दिव का
कसा कोरका म्हणून सांगून म्हणतात. महाप्रभू सांगता तो ओड पंडित मो आणि भारी ओड भक्तो मो कृष्णाले इतली ना मने भक्तनी पंडित जाऊन तू इतलं ओडेक गर्वा पर्वतच तुगेल मनान तू हे तुक सज्जना म्हणता. तू केतना श्रीधर स्वामीक क्रिटिसाइज केली की त्यांना तुक मिथ्या अहंकार आयला मग म्हाका सम कळले. ते देखून तू कितले चंद भागवतमा कमेंट्री बरे तुक कोणी लोकांक तू मोल दिनांती तुगेल कमेंट्री काही मोल दिना कोणी तक अटेन्शन दिनांती म्हणता. आता तर एक अभ्यास केला जनाक स्वामीक मालगड्यांक आचार्याक पुरा केअरलेस करचे आणि तांगेल बुदोन काही बाहेर हाडचे तांगेल बुदोन काही अरी एक बुक कमेंट्री बरोचे ते चलना इतक म्हळ्यार इतले तर्क कोरनो 8 पुराणस 8 उपपुराणस ಕೆಲವು ಜನ ಸಂಘ ಪುರಂತಿ ಪ್ರಶ್ನೆ करतांती आम्ही कृष्ण ओड म्हणल्यार कोण ऐकनांत शिव पुराणांत शिव ओड म्हणला मागीर उपपुराणांत देवी ओडी म्हणला म्हणून तशी ताका उत्तर कसं म्हणल्यार की पुराण आसा कितले की उपपुराण आसा खंयचे एक भाग कळ्ळे रे तू तर्क केले रे तू कसं जाय ते तू डिपेक्ट करू येता इतले तू प्रतिष्ठा करू येता तुगेल तर्क जाय जाल्यार एक खंयची एक सान एक 33 कोटी देवतेला कोणा एकले काणू तो सुप्रीम म्हणून तुका साबित करू येता. तसं नमुन्याचे एक ओड सागर भूरिणी भूरी कर्माणी आमगेले शास्त्र तर्को प्रतिष्ठो श्रुतयो विभिन्नो नासौ ऋषिर यस्य मतं न भिन्नम धर्मस्य तत्त्वं निहितां गुहाया महाजनो येन गता सपंता म्हणून सांगला शास्त्रांत. तर्क प्रतिष्ठा तर्क करून तू कसले स्थापन करू येतं प्रतिष्ठा करू येतं तर्क करू कितले श्लोक असं आमगेले शास्त्रांत नासौ ऋषिर यस्य मतं न भिन्न कोणे एकले ना नवे एकला आईल ಮುಂಜಾಲೆ कोणे एक मुनी की ऋषी की आईल ಮುಂಜಾಲೆ एक पंतांतू ಕೂಡ್ಲೆ ತಕ್ಕ ओल्ड ऋषीन केलेलं पुरा असं म्हणजे फॉर्म्युला की एक इथे प्रिन्सिपल्स पुरा चुकी दिसता तो तागेले फॉरवर्ड करून मुखार सिता ते ताका स म्हूण दाखोवचे तो कशी ताका साध्य आसा म्हूण सांगून तितले गुह्य जावन आशिल्लो आमगेलो धर्म. आम्ही कसं करता कोणाक कसले आपण सांगेल स म्हणून प्रतिष्ठ करू साध्य हे ते बुदोन काय असले पुरो आमगे ड्युटी कसं म्हणल्यार महाजन येन गता असं पंत आमगेल महाजनाना आमगेल आचार्यन पूर्वाचार्यन आमक कसं सांगला आमक सांगला कृष्ण ओडू म्हणून आम्ही एक पंत सर्वले कृष्ण ओडू जप करका ताक प्रीती करका तगल्यानी आमगेले संबंध कसं म्हणून मना करून घेऊ का आम कशी सांगून दिला हरे कृष्ण महामंत्र सांगून दिला आमगेल ड्युटी तांक फॉलो करचे. महाजनो येन गता असं पंत ते महाप्रभू अंग सांगून दिता. आम्ही स्वामीला ठीका ओव्हर हेड कोण प्रेजन put forth your explanations of Srimad Bhagavatam, following in the footsteps of Sridhara Swami, giving up your false pride, worship the Supreme Personality of Godhead Krishna. Mahaprabhu Santa Sridhara Swami follow korno तुगेल commentaries बरे ऑटोमॅटिकली जन तुका अटेन्शन दितांती मर्याद दितांती आणि दावाल पाया मुळा पोणू कृष्णाक ते परम पुरुषोत्तमाक पायन पड अपराध चाडी करा कृष्ण संकीर्तन अचिरात पाबे तबे कृष्णेर चरण अपराध पुरा सोडी तुगेले आणि दावाल संकीर्तन करी दावाल नाव काढी उडला अचिरात म्हळ्यार इमिडिएटली तू कृष्णा चरण पावता म्हणून सांगता. सगळं ऐकून वल्लभाचार्य दावाल पाया पडता महाप्रभूले आणि वल्लभाचार्याक सांगून दिवचे नेवणारी महाप्रभू आमका
भागवतम कशी आम्ही पूर्वाचार्यांक फॉलो करका आणि ते कशी आम्ही ताका अप्रोच करका, कशी दुसरे सांगून दिव का, कशी वाचका, खंयची भावार वाचका, हे सगळं आमकां देवानंद पंडिताकनी वल्लभाचार्याक नेवणारी सांगची नेवणारी महाप्रभू आमकां साधारण मनशाक आजी सांगून दिता. मागीर महाप्रभून केदनाय गंभीरांतू गदाधर पंडिता लोट बेसून केदनाय ऐकूचे आशिल्ले भागवत. गदाधर पंडित कोण म्हणल्यार राधेल एक अंश. राधेक गोत्तस आपणाल कृष्ण वयत वतस कलियुगांत सगळाकय उद्धार करचे कितेरी तेवे मेगेल भाव घेवन वतस. मेगेल भाव म्हाका गोत्तू कृष्णा ना जाल्यार तिणे रोडचे माती दड्डोचे पोट्टा खायन कडेरी मस्त कृष्ण गात्री जावन तिगेले संकट तिक गोत्तस. ते देखून मेगेल भाव घेतल्यार कृष्णा ते अनुभवसोका जाता. विरहांतू कृष्णा ते विरह अनुभवसोचे कष्ट जाताले ते देखून ताका सहाय करचे कितें आपणान वचका म्हळ्यार कितेरी ती गदाधर पंडित जावन ताका लोटू वचता. गंभीरांतू कडेरी गदाधर पंडितान आणि महाप्रभून ओट्टू बेसून भागवत वाचचे. ते त्यांनी वाचचे कोणी ऐकलेलं ना कसं वाचता की त्यांनी कसं गदाधर पंडित तांक सांगून दित की इत म्हळ्यार साक्षात राधेले स्वरूप ती गदाधर पंडित. ते देखून ते भागवतांतू आशिल्ले आनी काही ओड कोण फुलोवन सांगताना बदल ती कसं अनुभवसिलेले म्हणून ती ते कष्ट ती महाप्रभू सांगत आशिल्ली. ते ऐकून रात्री केदनाय महाप्रभून रोडचे विलाप घालून गंभीरांतू ते कुडांतू आणि वचून माती दड्डोचे कृष्णा कृष्णा राधेल भावेरी कृष्णा कितेरी रोडचे आशिल्ले त्यांनी प्रीती महाप्रभूक भागवत म्हळ्यार तशीची त्यांनी गंभीरांतू हांगा गोपीनाथ तोटा यमेश्वर म्हणून एकच एक जागो चिक्के जगन्नाथपुरी सोणची तकड वचका एक मुक्काल गंटे वाटस कारारी ते यमेश्वर तोಟ म्हणस थंय एक पंत महाप्रभून न्यालाक काळी वस्तू पळयलेले ಕೂಡಲೇ कोणचे माती दड्डोचे महाप्रभून एक पण कोणतान तांका एक विग्रह मेळता. गदाधर पंडित सांगता तुका हांव एक गिफ्ट दिवया म्हणून दी महाप्रभू म्हणताना हे गोपीनाथ तुका आजी तुकून आजी आराधन तू कोरका म्हणून सांगता. भारी खुश जाता. भारी चंद गोपीनाथ पळोवका गेल्लेची आम्ही चमकलेले ती 2 वर्स पुढे त्यांना पळयल्ले फर्स्ट टाइम वताना आमकां पळयला आरतीनी हे पण वताना आमकां आपोवन वचून कांती जेवण करून वचेंती म्हणून भारी गड्ड प्रसाद कितले आयटम्स म्हणना तितले आयटम्स उन्हाची भारी रुच प्रसाद ते आमकां बेस करून वाण भारी खुश जाला आमकां ते. थंय तोटा गोपीनाथ म्हणून सांगून नाव ते गोपीनाथाक तोटा तोटा म्हळ्यार गार्डन तोटा गोपीनाथ म्हणून ಕೆಲವು जन सांगता ती महाप्रभू कडेर म्हणताना हंगा जगन्नाथपुरी तो जगन्नाथाले ओट भितर वचून लीन जाल्लो म्हणून ते अप्रत्यक्ष जाल म्हणून ಕೆಲವು बुकांत पुरा हंगा तोटा गोपीनाथांतू कडेरी महाप्रभू दावाले हंगा जंगेलगी तोगु लीन जाल्लो वचून म्हणून सांगता ती. ते 7 गंटले गेल्यार सकाळी आम्ही दोनपार चमकल्ले ती बट मामू निमगयल्यार दावाले ते पायालगी ओपन करून रक्ता कळलेस काय ते आजी काही महाप्रभू भितर गेल ते जाग काही ते दाखयतात म्हणून सांगता ती हांव पळयन ते. तशी गदाधर पंडितालेगी भारीची प्रितीन ऐकत आशिल्लो
महाप्रभू तशी आमका महाप्रभूला तुकोन मस्त शिकवस श्रीमद भागवता विषय सदा सेव्ये श्रीमद भागवती कथा यस्याः श्रवण मात्रेण हरिश्चित्तं समाश्रयेत सदय ऐकू का सदय सेवी करची म्हणणारी भागवताचे ते पुसून चंद करून दवरची नाही भूक सदा सेव करचे ते म्हणल्यारी भागवताचे ऐकूचे डेली ऐकू का डेली वाच का डेली एकले वाचता नी देत म्हणजे कोणाके फोन करी ती मोबाईल अंतू ಒಟ್ಟು ವಾಜ್ಯಂತಿ ಬೈಸೋನು आता पुरा मोबाईल पुरा आम्ही सगळं आयचे मॉडर्न गॅजेट्स पुरा आमगे डिवोशन आका यूज करका मोबाईल जाल्यार तशी एक 4-5 जण की अर्ध गंटो चैतन्य चरितामृत वाज्यंती विंगड एकलेलो हा आम्ही वाज्यावे म्हणून विंगड टायमिंग्स दियंती एकले वाजू जाय ना म्हणजे त्यांनी फोन करताना ऑटोमॅटिकली वाच कापडत आमका हा आम्ही हंग पोवले ना वाज्यावे म्हणतात त्यांनी हा जायत म्हणून सांगून वाजून वत्ता आम्ही एकले वाजूक ना म्हणून सांगून दुसऱ्याला करले वच्ची मला आमका नज्ज फोन अरे आमगेला यायची कोण डिवोटी कोण म्हणून गोतच ना तांका फोन करी आणि ती कसं लिवलंय नका ती सूर करी यावे म्हणजे सूर करचे वाचचे 25 ಶ್ಲೋಕ वाज्यंती तशी मुखार सीता हरिचंदे क्रम ते तशी सदा सेवे करियत आणि कंची गरलेगी डेली वत्ता की ते गरलेगी तीर्थच कैते कथा भागवतस्यापि नित्यं भवति यत् गृहे कंची गृहांतु डेली भागवत वत्के तद्गृहं तीर्थ रूपम ही वसताम पापनाशन तसल गरलेगी पाप नाशत सकडाले गरला रिगुक एक भाग जाव का हो सांगून ఇంకా एंड करची चांग आणि एक 5 मिनिट भितर एंड करता मग कसं म्हणलं रे महाप्रभून ತಂಗೆಲೆ भक्ती वृक्ष हे बोईंतू हल्ला बोईंत हाणो त्याने कसं लेखले हा मिगेल नाव काली सांगला विश्वंभर म्हणून हे विश्व का पालन करतला म्हणून मिगेल नाव सार्थक कोरका जला राम सकड़ा काही दावाल प्रेम देव का मागे वाना मागे के हा पात्र व अपात्र इहार विचार नाही जाने दिया मात्र कोण मागली की कोण मागन की पळोचना पात्र की अपात्र की मन पळोचना सकड़ा के प्रेम वंटी लेची महाप्रभून कसं करता महाप्रभू ये वृक्षच नव्हे ये वृक्षांतू फल जत्ता देव सांगत पळंगा एकला मालाकार आम्ही कहा कहा याबा एकला वाकट फल पाडिया विलाबा I am the only gardener महाप्रभू सांगता how many places can I go कितकडे मच्छेत मक्का how many fruits can I pick and distribute कितले फळ हांव काढून कितले डिस्ट्रीब्यूट करू येतात ते देखून हांव विनंती करता देव सांगताच पळा अतैव आम्ही आज्ञा दिलो सभाकारे यहाँ तहा प्रेम फल देह यारे तारे therefore I order आम ऑर्डर करता every man within this universe प्रत्येकल्याने अंग बशिल्याने ऐकल्याने पूरे सकडाने accept करका या कृष्णा कॉन्शियसनेस मूवमेंट and distribute it everywhere महाप्रभून सांगिले आम्ही सकड ऐकू का पळेल जनक आम्ही उपदेश देऊ का जप करतावे पंचायती करू ना आणि प्रत्येकला पळेलेले काही कशी तू गेला अध्यात्म कशी पुरोगती कशी मुखार सीता म्हणून गावांतू लौकिक जण पळेल कुला कशी मस्त रिझल्ट मत पळोन अंगडी इम्प्रूव्हमेंट केला की तेच अंगडी अस की तू शोरूम केला की कार कितलंस घर ते असं की तुम्ही आणि ते बड्या घरात अशी निमगे नांतवे तशीची आम्ही धैर्यार निमगो का महाप्रभून सांगला देअरफॉर आय ऑर्डर एव्हरी मॅन निमगो का काही पावले अध्यात्म असं की नाही अंतू बुळगून घेते संसारांत म्हणून समा निमगो का हाय जाय ना मागीर आमगे लागी लौकिक जड तांका बोर जाता हय चमका अध्यात्म निमगयता आवड मागीर आमगेल विषय आता ज्ञानांती हे देखून महाप्रभून सांगली पळय
भारत भूमी ते हैला मनुष्य जन्म यार, जन्म सार्थक करी कर पर उपकार. भारत भूमीत येऊन आणि मनुष्य जन्म घेतला की तांगेल एक ड्युटी कसला तांगे लाईफ सक्सेसफुल वर्क जाव का म्हणजे री दुसऱ्याक उपकार करका. हे कृष्ण कॉन्शियस मुवमेंट तांक दिव का हे जन्म कितले रेअर म्हणून सांगून दिव का. सुरेर सुरू ऐकन एक 10 जण सांगताना याकलं पुणे वापस मागशे निमगायता हांव कसं करका म्हणून कसं करका म्हाका खुशीजेल तू सांगेल ऐकून हांव कसं करका म्हणून निमगायता खंडित ಕೆಲವು ಜನ ಐಕನಂತಿ ವಾಡ್ನೆ ಅಮ್ಮಿ ಕೊರ್ಚಿ ಕಸಲೆ ಮಹಾಪ್ರಭುನ್ ಸಂಗೀಲ್ ಅಮ್ಕ काम करचे आम्ही करची म्हणले कुकनच कोणाके कृष्णा कॉन्शियस राहिला म्हणजे री आम्ही करची नाही महाप्रभून करचे आम्ही करची म्हणजे आजी कितले की जण आमगेल करतुले का करूया आशिल आमगेल करतुले काम करू जायना मागीर ना मंगड जनक महाप्रभून करचे महाप्रभू उडगास करचे आणि महाप्रभून संगील काम आम्ही करचे तो चलयसिता प्रभू बा चलयसिता म्हणून सांगू ना कडेरी हंग ते विषय उल्लयत अंतय महाप्रभू भागवत श्लोक सांगत पुढे एतवज्जन्म साफल्यं देहिनामिह देहिषु प्राणेरर्थेर्धिया वाचा श्रेय आचरणं सदा. हंग पळयंती महाप्रभू तुम्ही स्प्रेड करी अंती मनुष्य जन्म घेऊन म्हणताना थैंताई महाप्रभू भागवत श्लोक आमका उदाहरण जाऊन दिता कोणाला वेरी जाऊ का. इट इज द ड्युटी ऑफ एव्हरी लिव्हिंग बीइंग टू परफॉर्म वेलफेअर ऍक्टिव्हिटीज पळय येतावा जन्म साफल्य जन्म आमगेल सफल जाव का जल्लारी सार्थक जाव का जल्लारी प्रत्येकलाके देहिनाम इह देहिषु कोण शरीरदार की तंक पूरा प्राणेर अर्थेर दिया वाचा श्रेय दिवका वेलफेअर कोरका तंगेले कशी with this life wealth intelligence and words प्रत्येकलाके आमगेला वेल्थ जेवो इंटेलिजन्स जेवो आमगेला उत्तरांत जेवो तांका बरी कोरका बरी कोरनो अपास एक श्लोक पडा कडेर अहो येषां वरं जन्म सर्व प्राणी उपजीविनां सुजनस्यैव येषां वै विमुखा यान्ति नार्तिनः. कशी जाव का मी रुक्का वरी जाव का काही रुक्का लगी व चमकलेरी कोणी कोणाके कसले मेळना म्हणना वचून शाशी केले पुरो आंबोपळ पिक्लायो तो गुरलंत ಅಡ್ಚಿ ಚಾಂಕಿ ಉಂಟು ಕಳ್ಳೆ ರೀತಿಯ ಉಳ್ಳೈನ ಅಥವಾ ವೈರಸ್ ಚಿಕ್ಕೆ ಪತ್ತೋರ್ಕಿ ಬಡ್ಡಿಯನ್ನು ಪಟ್ಕನಿ ಮರಲ ರೀತಿಯ ಉಳ್ಳೈನ ದಿತ್ತ ಕಸ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ರೀ ನಿಮ್ಗ ಮಕ್ತಾಲ್ಯಾಕ ದಿತ್ತ ಕೈ ಒಳ ದ ಟ್ರೀ ನೆವರ್ ಗೋಸ್ ಅವೇ whoever for anyone who asks anything from a tree never goes away disappointed. रुक्कालगी यो पाल्लो जा आंबे तळी जाव कशील दिवाळी परबेक याकलो चढलो सरीची त्या रूख जो निपोंदवर ना यो मी गेला पुरा कट करता मोची गुरपुरा म्हणून पटका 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 काढले एकलेनं आणि एकले चढलो तिन्हीच्या चढतात पेशन्स ना ताणू गेल्लो कट केलं उल्लय ना रूख तशी अहो येशां वरम जन्म कशी पुढच्या प्रत्येकला काही हेल्प करतात तांगेल बर्थ इज सक्सेसफुल देअर बर्थ इज सक्सेसफुल देव सांगता रुक्काताय होगळसिता देव ಪ್ರತಿಯೊಂದನೆ ಮಹಾಪ್ರಭುನು ಉಲ್ಲೈತಾನ ಭಾಗವತ ಶ್ಲೋಕ ಭಾಗವತಾचे उदाहरण पूर दिवनो सांगेलते भागवता वैरशील ते प्रीती दाखवलेला सर आणि कितले सांगेत भागवत ते देखो नो आयचे आमगेले टाइम जाल्ले इतले महाप्रभुले प्रीती भागवता वैरे ऐकून आमकाय भागवत कशी अप्रोच करका कशी शिक्का तांत कसं सांगला कसं आम्ही मना करून घेका दुसरे सांगताना कशी सांगका त्याचे तत्व कसले पुरे आमका दुसरे मुखांतर महाप्रभून आमका सांगून दिलेलं असं हे सगळं यद्दीपणे मना गेला म्हणून हांव लेखता तुम सगळा काही तशी कोणाकय मना वचून श्रीमद भागवता वैरी प्रीती चढला मना लेखली तुम्ही सगळं केदनाय वाचका यद्दीपणे वाचका आमगेले शिक्षा गुरु सांगतशिलेंती प्रभुपादाले भागवत खाली ट्रान्सलेशन वाजलेरी 1% वाजिला वरिके ट्रान्सलेशन आणि वर्कपट वाजल्यार मात्र डेली 1 गंಟೆ नाही जलरी अर्ध गंಟೆ पुणी
प्रभुपादान तितले टाइम यूज केला ते बरोवच्याक कितले की रात्री न्हिद नातील त्यांनी कळलेलंच ते आम्ही तांकां खुशी जावका जाल्यार येदे पुणी काय नसल्यार एक अर्ध गंट पुणी एक हाता दवरून वाजूका म्हणून कोणी मना लेखले म्हण जाल्यार आईचे मेगेले उतरांतू ते मेगेले गुरु महाराजान मेगेले वयर केलेले आशीर्वाद म्हणून हांव लेखतस अन्यथा अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कसले कोणाकय दुखला म्हण जाल्यार